जैन सर। यस सर, कल रात को ही पहुंचा सर। ओके सर, कोई बात नहीं सर, कल सुबह पहुंच जाऊंगा। आई बी रिपोर्टिंग ऑन टाइम सर। जैन सर। हेलो सर। हाय धवल, आई बॉट अ कार फ्रॉम यू 2 months ago। भाई 2 दिन में 2000 किलोमीटर चला के आए हो। आई नीड माई कार सर्विसिंग टू बी डन। कल सुबह निकलना है, एक दिन में हो पाएगा? सर कल सुबह तक पॉसिबल नहीं है, शाम तक मिल जाएगी सर। यार इमरजेंसी पोस्टिंग है, कल सुबह ही निकलना पड़ेगा। ओके सर, मिल जाएगी। ओके थैंक्स, दैट्स ग्रेट, अमेजिंग। मेहता सर, हा धवल बोल. एक इमर्जन्सी आहे. फौजीची गाडी आहे, उद्या सकाळी 7 पर्यंत डिलिव्हरी करायची आहे. फौजीची गाडी आहे. रिपोर्टिंग आहे त्यांची उद्या रात्री. उद्याच रिपोर्टिंग आहे. बरं थांब, मी बघतो काहीतरी. होईल ना? हा मी बघतो. ओके सर, ओके, थँक्यू. हॅलो. हा मॅडम, मी एक रिक्वेजिशन पाठवलंय. एक गाडी आहे. येस सर, कॅप्टन अविनाश. डोंट वरी, मी प्रायोरिटी बेसिसवर करून घेईन. थँक्यू मॅडम. हाँ दीपक. हाँ सर. इमरजेंसी है, एक फौजी की गाड़ी है, कल उसका रिपोर्टिंग है.